आज आपल्या सोबत निवृत्त सर्वेअर आणि अहमदनगर महानगरपालिकेत नगर रचना विभागात भूमापक तज्ज्ञ म्हणून सेवा देत असलेले खलील पठाण। पूर्वी तुला मीडियाची भीती वाटते, त्याचं खरं कारण काय सांगशील का? मेरा तो बोलना यही है कि इसके पहले जो मैंने देखा था न्यूज़ पे ही देखा था, अभी तो फिलहाल मैंने न्यूज़ देखना बंद कर दिया। ज़्यादा से तो मैं न्यूज़ के ऊपर ही देखता था, पर अभी बंद करने के बाद वो 1,00,000 लोग जो मैंने देखा था इसके पहले जो बोले थे कि पॉजिटिव है, क्वारंटाइन में है, ऐसा है वैसा है, उसमें से 99,990 जो बताती है, जो बोलती है कि भाई इतने लोग मर गए, इतने लोग ये हुआ, जहाँ तक कि मेरी सोच है जो आम जनता है, जो भी है, बुजुर्ग है, बच्चे है, जो भी है, नौजवान है, आजकल कुछ ज़्यादा ही डर रहे हैं मीडिया से जो वो बोलते हैं करते हैं उस वजह से। और सरकार से मेरी यही एक अपील है कि जो मीडिया है जो अपनी को बताती है वो नकारात्मक चीज़ें ना बताए। अपने चर्चे का विषय है कि समाज मध्यमध्य जी संभ्रम अवस्था निर्माण झालेली आहे समाजामध्ये आणि नकारात्मक मानसिकता सुद्धा त्याला बळीला जबाबदार आहे, या बाबतीत चर्चा करण्यासाठी खलील पठाण आपलं झिरो न्यूजमध्ये स्वागत। खलील पठाण, याबाबत आपलं काय मत आहे? आज तर असं मत आहे का हा आजार आज विशेषतः संपूर्ण जगात, देशात व महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणावर पसरलेला आहे, परंतु आज आपण आपल्या नगर शहरातली परिस्थिती पाहतोय, रोज हजारोंनी जिल्ह्यामध्ये पेशंट आढळत आहेत आणि दवाखान्यामध्ये भरती होत आहेत, आणि माझं असं मत आहे का आज जे अहमदनगर जिल्ह्यामध्ये जे कोरोनाचे बळी जात आहेत याचं मुख्य कारण हे आणि समाज माध्यमांमध्ये प्रसारमाध्यमांमध्ये या आजाराविषयी जी नकारात्मक भूमिका मांडली जाते ती या नकारात्मकचे बरेचसे बळी आहेत हे नाकारून चालणार नाही, ही एक भीती तयार झालेली आहे आणि ती भीती जी आहे ते भीतीचं रूपांतर हे बळी जाण्यामध्ये होत आहे असं आपल्याला वस्तुस्थिती नाकारून ही चालणार नाही। आज वर्तमानपत्र उघडली किंवा न्यूज चॅनल उघडले तर स्मशानभूमीत इतके जण बळी गेले, त्यांची छायाचित्र प्रसारमाध्यमांमध्ये मोठमोठ्या प्रमाणात छापून येतात, दाखवली जातात, तर त्याचा एक निगेटिव्ह परिणाम हा कोरोना रुग्णांवर होत आहे आणि जे पेशंट आहेत जे दवाखान्यामध्ये ॲडमिट आहेत त्यांच्या मनावर होत आहे आणि त्याच्यामुळे त्यांचं मनोधैर्य खच्चीकरण होत आहे आणि त्यांचा त्यामुळे आजार बरा न होता ते आजार वाढत जाऊन त्यांची ती बळींची संख्या वाढत आहे। शेवटी माझे या आजाराबद्दल करोना आजाराबद्दल असं एकच मत आहे की समाजामध्ये जी नकारात्मक विचारसरणी आहे ती बदलणं गरजेचं आहे, तसेच मीडिया आणि प्रशासन यांनी जी रेमडेसिवीर ऑक्सिजन लस याबाबत जी संभ्रमावस्था निर्माण झालेली आहे ती दूर करणं गरजेचं आहे आणि सकारात्मक विचारसरणी ही शासनाने, प्रशासनाने आणि मीडियानी जबाबदारीचं भान ठेवून एक विचारसरणी सकारात्मक जनतेसमोर मांडवी, जेणेकरून आपण सर्वजण मिळून या आजारावर मात